सतर्क म्हणून एक ॲप आसा जे महाराष्ट्रान म्हणजे सिंधुदुर्ग आनी रत्नागिरीन बरें काम करता. गेली 4-5 वर्सां तांच्यांनी पावसाळ्याचेर आधारीत कशें लँडस्लायड जावपाक शकता हाचें काम केलां. सो तांकां आपयल्लें आमी गोंयांत की एक लोकां भितर लोक सहभागांतल्यान रेन गेज दिवन काही लोकांक कशें हें प्रेडिक्ट जावपाक शकता हांचें प्रुवन मॉडेल आसा तो गोंया खातीर आमी कसो एप्लिकेबल जावपाक शकता हाचें एक्सप्लोरेशन चालू आसा. सो त्या संदर्भान हांगा सतर्कची फूल टीम महाराष्ट्रांतल्यान आयला आनी तांच्यांनी हें आयज प्रेजेंट केलें सगळ्यांक. कलेक्टर मॅडम आशिल्ली सगळ्यांक तांच्यांनी प्रेजेंट केलां आनी आमकां दिसता की हो एक वेगळो प्रयोग गोंयांत आमी करपाक शकता. ज्या ज्या जाग्यार लँडस्लायड जाता थंय हें जर सुरू जालें जाल्यार आमकां रिपोर्टींग बरें मेळटलें अशें आमकां दिसता. हांगा सतर्कची टीम आसा आनी तुमी पळयतले की हे रेन गेज सारकी सिंपल गोंया खातीर कस्टमायज केल्यात आनी तांचें ॲपूय आसा. सो जर सिटीजन रिपोर्टींग करीत त्या एरियांतलो रेनफॉल जाल्यार आनी त्या जाग्यान घटना ज्यो घडटा झाडां पडटा किंवा फातर कोसळटा किंवा जमीन कोसळटा हें जर रिपोर्टींग सुरू जालें जाल्यार एक अलर्ट सिस्टम लोक सहभागांतल्यान जावपाक शकता अशें आमकां दिसता. सो तो हो पयलो एक प्रयोग सुरू केला आमी. मुखार हें व्हरतलें. ते जर इनिशिएटीव कोणाचो सद्या तांकां हांगा लँडस्लायड कमिटी कॉन्स्टिट्यूट केल्ली सरकारान. तातूंत कलेक्टर चेअरमॅन आशिल्ली, बाकीचे एक्सपर्ट मेंबरूय आशिल्ले. ते सगळ्या एक्सपर्ट मेंबरांनी ताचो अभ्यास केला आनी त्या नंतर आमकां अशें दिसून आयलें की ऑलरेडी अशी एक यंत्रणा महाराष्ट्रान कार्यान्वीत आसा. सो तांकां आमी आपोवन आज प्रिलिमिनरी असेसमेंट केली की हें कशें इमिजिएटली आमी गोंयांत सुरू करपाचें. मी टीम सतर्क नितीन तावणकर. मी हा पर्जन्यमापक याला आपण म्हणतो रेनगेज हा कसा वापरायचा त्याचा मी बेसिक एकदम थोडक्यात सांगतो. आणि याचं काम काय आहे की आपल्याला पाऊस रोजचा मोजून त्याच्यावरनं बऱ्याचशा गोष्टी करतात. लँडस्लाईड प्रिडिक्शन हा एक त्याच्यामधला भाग आहे. एका थ्रेशोल्डच्या नंतर जर का पाऊस जास्ती होत असेल तर आपण प्रेडिक्ट करू शकतो की लँडस्लाईड होणार आहे. त्यासाठी महत्त्वाचं आहे की त्या जागेवर आपल्याला पाऊस मोजायचा आहे. तो कसा मोजायचा मी याच्यावरनं सांगतो. हा एकदम सिंपल रेनगेज म्हणजे पर्जन्यमापक आम्ही बनवलेला आहे. हा नागरिकांसाठी आहे आणि याच्यामध्ये सिंपल आपल्याला पावसाची हाईट मोजायची असते. याला आपण एक ओपन एरियामध्ये ठेवतो आणि रोज सकाळी 8:30ला याची नोंद आपल्याला घ्यायची की किती याच्यामध्ये पाऊस झालेला आहे. पाऊस याच्यामध्ये पडल्यानंतर याची हाईट इथे कळते आपल्याला. पाऊस आल्यानंतर हा किती मिलीमीटरमध्ये हाईट आहे ही आपल्याला रोजची नोंद घ्यायची आहे. 8:30 ही एक स्टँडर्ड सकाळची वेळ आहे. 24 तासासाठी 8:30 सकाळची. आणि जेव्हा आपल्याला 12 तासाचं पाहिजे असतं तेव्हा सकाळी 8:30 नंतर आपण रात्री 8:30चं एक नोंद घेतो. अशी आम्ही नोंदणी घेण्यासाठी एक पत्रक आम्ही प्रत्येकांना दिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येकांनी आपापली नोंद त्याच्यामध्ये घ्यायची. तसेच आमचा ॲप आहे. ॲपवरही ते आपले नोंद त्याच्यामध्ये टाकू शकतात. ॲप आपल्यावर टाकल्यानंतर हा सगळा डाटा सेंट्रलाइज ॲक्युमुलेट होणार आणि याच्यावरनं आपल्याला किती रेनफॉल मिळाला ते कळणार. आता हे रेनफॉल जिथे ठेवायचं आहे ती जागा महत्त्वाची आहे. तर त्या जागेचं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड म्हणजे अक्षांश आणि रेखांश हे आपल्याला तिथे स्टोअर होतं. आणि एकदा ते स्टोअर झाल्यानंतर तो रेनगेज त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तर तिथला पाऊस म्हणून आपण असा मोजतो. जो रोजचा पाऊस आहे तो त्या जागेचा पाऊस आहे. आता हा रोजचा मोजायचा आणि त्याची नोंदणी घ्यायची हे काम नागरिकांनी करावं ते खूप छान राहील आहे. त्यामुळे आम्ही हा एकदम सिंपल सोयीस्कर बनवला आहे जे नागरिक यातनं यूज करू शकतात आणि आपलं रोजची नोंदणी देऊ शकतात. अशा प्रकारे नागरिकांचा थेट सहभाग होईल. थेट सहभाग याच्यामध्ये की आपल्याला लँडस्लाईड प्रिडिक्शन करतामध्ये किंवा बाकी काही फ्लॅश फ्लड्स आले किंवा अजून काही पावसाचे निगडीत काही गोष्टी झाल्या तर त्याला प्रिडिक्शन करायला आपल्याला फार याच्यामध्ये हेल्प मिळेल. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.